Hello students, this is Bridge Course Test number 2, Standard 8th, Subject English. This test is for 15 marks. ही तुमची दुसरी टेस्ट 15 गुणांसाठी असणार आहे. Let's see the questions. Question number first. Write an application to the principal of your school requesting him to grant leave due to sickness. म्हणजे तुम्ही आजारी आहात आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही दिवसांची रजा मंजूर करण्याबाबत तुमच्या प्राचार्यांना एक पत्र लिहायचं आहे, अर्ज लिहायचा आहे. दिस इज ॲप्लिकेशन लेटर. सो वी कॅन राईट दिस लेटर इन दिस वे. टू द प्रिन्सिपल, VPN विद्यालय सटाणा. सब्जेक्ट टू ग्रांट अ लीव. ॲप्लिकंट कुमारी Akshara Vaishnav, Standard 8th B. Honorable Principal Sir, I am student of Standard 8th. I have been suffering from fever and cold since 3 days, and doctor advised me to rest for few days. So I request you to grant me a leave of 10 days. As I feel better, I'll join the school. Yours sincerely, Akshara Vaishnav. Now, this application letter is written according to the format of the new type of internet letter. आता नवीन पद्धतीने अशा प्रकारेच पत्र लिहिलं जातं. डाव्या बाजूकडूनच सुरुवात होते, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आधीचे फॉर्मॅट्स वेगळे होते, आत्ताचे नवीन इंटरनेटप्रमाणेचे फॉर्मॅट वेगळे आहेत. सर्व शब्दांची सुरुवात डाव्या बाजूने झालेली आहे आणि तेच आता मान्य असतं. देन द सेकंड क्वेश्चन इज रिअरेंज द सेंटेन्सेस टू फ्रेम अ स्टोरी. खालील वाक्य अशा पद्धतीने त्यांची रचना करा की त्यांच्यामधून एक कथा तयार होईल. म्हणजे योग्य क्रमाने वाक्य जुळवा आणि कथा तयार करा. दिस क्वेश्चन अल्सो हॅव 5 मार्क्स. या प्रश्नाला पण 5 गुण आहेत. अँड वी कॅन रिअरेंज दीज 10 सेंटेन्सेस इन दिस वे दॅट वी कुड फ्रेम अ स्टोरी. द फर्स्ट सेंटेन्स. वन्स देअर लिव्ड अ रिच फार्मर. एकदा एक श्रीमंत शेतकरी राहत होता. ही हॅड 2 सन्स. त्याला 2 मुले होती. दे वेअर लिव्हिंग टुगेदर हॅप्पीली. ते एकत्रित आनंदाने राहत होते. इयर्स वेंट बाय. The younger son began to get restless because he was unhappy with his lot. आणि अशीच अनेक वर्षे गेलीत, परंतु जो लहान मुलगा होता तो जरा बेचैन राहू लागला. तो नाखुश होता. He went to his father and asked for his share of the property. मग त्याने त्याच्या वडिलांकडे त्याच्या इस्टेटीमधला हिस्सा मागितला. The father tried to डिस्यूड हिज सन. त्या वडिलांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. बट ही वुडंट लिसन टू हिज फादर whom he regards as old and ignorant. त्याने त्याच्या वडिलांचं म्हणणं ऐकलं नाही. त्याच्या मतानुसार तो एक म्हातारा आणि दुर्लक्षित व्यक्ती झाला होता. सो द फार्मर गेव हिम अ थर्ड ऑफ हिज प्रॉपर्टी. आणि मग त्या शेतकऱ्याने त्या लहान मुलाला त्याच्या इस्टेटीतला 3रा हिस्सा देऊन टाकला. द यंग मॅन सोल्ड हिज शेअर ऑफ द प्रॉपर्टी अँड लेफ्ट फॉर अनदर कंट्री. त्या मुलाने त्याच्या हिस्स्याची प्रॉपर्टी विकून टाकली आणि परदेशात निघून गेला. ही लेड अ लक्झरियस लाईफ अँड स्पेंट अ लॉट ऑफ मनी ऑन गॅम्बलिंग. अगदी ऐशोआरामात राहायला लागला आणि सट्टा वगैरे याच्यावर तो पैसे उधळायला लागला. सून ऑल हिज मनी वॉज गॉन अँड ही बिकेम अ पॉपर. आणि लवकरच त्याच्याकडचा सगळा पैसा संपला आणि तो गरीब दरिद्र बनत गेला. सो इन दिस वे वी हॅव कम्प्लिटेड द स्टोरी ऑफ द 10 सेंटेन्सेस. अशा पद्धतीने ही 10 वाक्य योग्य क्रमाने जुळवून आपण एक कथा तयार करू शकतो. देन द थर्ड क्वेश्चन इज रीड द पॅसेज given below and answer the questions that follow.
खाली दिलेला परिच्छेद किंवा उतारा वाचा आणि त्यावरून त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. यू कॅन रीड दिस पॅसेज सायलेंटली अँड कामली अँड देन यू कॅन राईट द आन्सर्स. बट I have written the answers of the questions from this passage as follow. Question number first. What did the carpenter tell his employer? त्या गवंड्याने, गवड्डी काम करणाऱ्याने त्या एम्प्लॉयरला काय सांगितलं? The carpenter told his employer of his plans to leave the house building business and live a more leisurely life with his family. Then, question number 2. What favor did his employer ask from the carpenter? त्या एम्प्लॉयरने त्या गवंड्याकडे कुठला अनुग्रह केला, कोणता आग्रह धरला? The employer asked if the carpenter could build just one more house as a personal favor. Then, question number 3. What surprise did the employer have for the carpenter? त्या एम्प्लॉयरने त्या गवंड्याला कोणतं सरप्राईज दिलं? And the answer is, as the house was completed, the employer handed the keys to the carpenter and said that the house was a gift from him to the carpenter. It was the सरप्राईज. म्हणजे जे घर त्या गवंड्याने बांधलं ते घरच त्या एम्प्लॉयरने त्या गवंड्याला बक्षीस म्हणून दिलं. हे त्याच्यासाठी, त्या गवंड्यासाठी सरप्राईज होतं. देन क्वेश्चन नंबर 4. वाय वॉज द सरप्राईज अ शेम फॉर द कार्पेंटर? ती जी भेटवस्तू होती, जे गिफ्ट होतं, जे सरप्राईज होतं, ते त्या गवंड्यासाठी लाजिरवाणं का होतं? बिकॉज द कार्पेंटर डिडंट नो दॅट द हाऊस वॉज हिज ओन. त्या गवंड्याला माहीत नव्हतं ते घर त्याच्या स्वतःसाठीचं होतं. सो ही डिडंट पुट हिज बेस्ट एफर्ट्स टू बिल्ड द हाऊस. म्हणून त्याने ते घर बांधण्यासाठी त्याच्यातले जे काही चांगले स्किल होते, चांगले प्रयत्न होते, ते चांगले प्रयत्न केलेले नव्हते. फक्त त्या एम्प्लॉयरने सांगितलं म्हणून तो ते घर बांधत होता आणि शेवटचंच आहे म्हणून त्याने ते त्याच पद्धतीने बांधलं होतं. द कार्पेंटर न्यू इट ही वुड बिल्ड द हाऊस डिफरंटली. जर त्याला ते माहीत असतं तर त्याने ते घर वेगळ्या पद्धतीने बांधलं असतं. अँड द कार्पेंटर हॅव टू लिव्ह इन अ हाऊस विच वॉज नॉट बिल्ड सो गुड. इट वॉज अ शेम फॉर द कार्पेंटर. आणि हीच त्याच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट होती. काय की जो कार्पेंटर स्वतः दुसऱ्यांसाठी चांगले घरं बांधत होता, त्याने स्वतःसाठी त्याला अशा घरात राहावं लागणार होतं की जे घर बांधण्यासाठी त्याने चांगले प्रयत्न केले नव्हते किंवा जे घर चांगल्या पद्धतीने बांधलं गेलेलं नव्हतं. देन द लास्ट क्वेश्चन. विच वर्ड इन द फर्स्ट पॅरेग्राफ मीन्स द सेम ॲज आर्ट ऑफ स्किल ऑफ अ वर्कमॅन? पहिल्या पॅसेजमध्ये आर्ट ऑफ स्किल ऑफ अ वर्कमॅन याच्यासाठी आलेला शब्द कोणता? अँड इन द फर्स्ट पॅसेज फॉर द वर्ड्स आर्ट ऑफ स्किल ऑफ अ वर्कमॅन याच्यासाठी शब्द आहे वर्कमॅनशिप. Workmanship. So, in this way, we have finished the second test of standard 8th.